स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या YouTube चॅनल ज्याचं नाव आहे 𝗧𝗟𝗏𝗥𝗑𝗏 नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ सोबत। तर मित्रांनो आपला जो आजचा व्हिडिओ झालाय तो एकदम खतरनाक झालाय। जसे तुम्ही डेमो वर बघितला असेल स्पेशल ॲटिट्यूड स्टेटस सेटिंग केलेला आहे। ओके तर मित्रांनो आता जो व्हिडिओ आहे तो खूपच इंटरेस्टिंग झालेला आहे हे मला माहित आहे आणि तुम्ही सुद्धा व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कारण मित्रांनो व्हिडिओ मधले जे स्टेप मी सांगितले ते तुम्ही फॉलो केले तर तुमचा जो अशाच प्रकारचा जो ॲटिट्यूड स्टेटस बनणार आहे। तर मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आजच्या व्हिडिओचे जे सर्व मोठे असणार आहे हे तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये म्हणजेच आपल्या ऑफिशियल वेबसाईट www.techpyt.in यावरती भेटणार आहे। तर हा जो वेबसाईट आहे ही तुम्हाला क्रोम वरती सुद्धा जाऊन सर्च करू शकता किंवा लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये देईन। तुम्ही डायरेक्ट आपल्या वेबसाईट वरती रिडायरेक्ट व्हा आणि तिथून तुम्हाला सर्व मटेरियल डाउनलोड करून घ्यायचे। आता मित्रांनो मटेरियल सर्व एकदम फ्री आहे, तर व्हिडिओला अर्धवट सोडू नका, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा। जेव्हा मित्रांनो तुम्ही व्हिडिओ बनवायला घेताल तेव्हा तुम्हाला कुठल्याच प्रकारची अडचण येणार नाही जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर। आणि मित्रांनो जर आजची व्हिडिओची आपण जी एडिटिंग आहे ती आपण आपल्या अलाइट मोशन ॲपमध्ये करणार आहे। जर अलाइट मोशन ॲप तुमच्याकडे नसेल तर ते तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये भेटणार आहे। टेलिग्रामचं नाव टेकपीवीवायटी असं आहे, लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे किंवा टेलिग्राम ॲप ओपन करून सर्च ऑप्शन जाऊन टेकपीवीवायटी सर्च करून घ्यायचं आहे। तुमच्या भावाचं चॅनल आहे म्हणून नक्की जॉईन करा। आता जॉईन झाल्यानंतर वर तुम्हाला पिन मेसेज लिहून येईल तर त्यावरती टॅप करा आणि अलाइट मोशनचा 3.7.0 हा जो प्रो वर्जन आहे तो इन्स्टॉल करून घ्या। प्रो माणसासाठी मित्रांनो मी प्रो वर्जनच ठेवतो, त्यासाठी हा वर्जन नक्की डाउनलोड करा, कारण ह्याच वर्जनमध्ये आपली जी प्रीसेट लिंक आहे ती इम्पोर्ट होणार आहे। तर हेच वर्जन डाउनलोड करा आणि एकदम लेटेस्ट वर्जन आहे, काही लॅग बिग मारत नाही आणि जर एक्सपोर्ट प्रॉब्लेम आला तर कालचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, त्यात मी सांगितलेला आहे। आणि मित्रांनो तुम्ही अजून या व्हिडिओला कमेंट केली नसेल तर करून घ्या, कारण आतलीच कमेंट केली तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुमची जी कमेंट आहे ती शाउट आउट देण्याची जी चान्सेस आहे ते जास्त आहेत। अजून ह्या व्हिडिओला कमेंट केली नसेल तर करून घ्या। आणि मित्रांनो तुम्ही अजून तुमच्या भावाला इंस्टावरती फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या, कारण मित्रांनो इंस्टावरती मी व्हिडिओची जे अपडेट्स असतील ते कळत जाईल। प्लस मित्रांनो मी इंस्टावरती जे ते आपले जे डेमो व्हिडिओची जे पोस्ट आहे ते सुद्धा टाकत राहतो, त्यासाठी इंस्टामध्ये नक्की फॉलो करा। ओके तर चला मित्रांनो झालं वेळ न घालता आपण आपल्या आजच्या एडिटिंगला सुरू करूया। ओके तर मित्रांनो एकदम कडक व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला सगळ्यांना म्हणता तुमच्या अलाइट मोशन ॲपची विंडोवरती यायचं आहे। इथे आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, मी जी तुम्हाला एक बिटमॅप प्रोजेक्टची लिंक दिली असेल ती जी लिंक असेल इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारचे काही असणार आहे। तर इथे जे सॉन्ग आहे ह्याला मी नाव सुद्धा दिलं नाही, कारण तुम्हाला इथे मला सांगायचं आहे की तुम्ही एक जी बीट आहे ती कशा प्रकारे धरू शकता। तर आजच्या व्हिडिओमध्ये ते आपण शिकणार आहे आणि एक जबरदस्त व्हिडिओ कशा प्रकारे एडिट करायचा आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे। त्या व्हिडिओला एकदम शेवटपर्यंत व्हिडिओ एकदम इंटरेस्टिंग आणि खास झालेला आहे आणि चॅनलला सुद्धा तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या। इथे तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात आम्ही तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरनं जे बिटमॅप प्रोजेक्टची लिंक असेल ती लिंक तुम्हाला तुमच्या अलाइट मोशन ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायची आहे। मित्रांनो इथे इम्पोर्ट झाल्यानंतर तुमच्यासमोर त्यानंतर अशा प्रकारचा काही इंटरफेस येऊन जाईल। त्यानंतर तुम्हाला स्टार्टिंग पोझिशनला यायचं, खाली एक तुम्हाला प्लसचा ऑप्शन सुद्धा पाहायला भेटेल, तर इथे टॅप करून इमेज मध्ये जावा आणि सगळ्यात आहे तुम्हाला एक अशा प्रकारचा जो एक ओव्हरले इफेक्ट मी तुम्हाला दिलेला असेल हा सगळ्यात आहे म्हणजे महत्त्वाची गोष्ट याला ॲड करून घ्या आणि ब्लेंडिंग ओबेसिटीवर जाऊन लाईटनं जाऊन स्क्रीन करून घ्या। ओके त्यानंतर तुम्हाला इथे काय करायचं, एक मी तुम्हाला एक डायलॉग दिला असेल अशा प्रकारचा, तर ह्याला इथे ॲड करून घ्या, एकदम कडक एडिटिंग करून दिलेला डायलॉग। ओके तर ह्याला सगळ्यात आहे म्हणजे तुम्ही इथे ॲड करून घ्या। आता एवढं झाल्यानंतर तुम्हाला ह्याला कुठपर्यंत ठेवायचं आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगून देतो। तर तुम्हाला इथे काय आहे 7.14 यायचं, त्या लेअरवरती टॅप करून ते ह्याला इथपर्यंत आणून घ्यायचं। ओके तर एवढं झाल्यानंतर इथे तुम्हाला काय करायचं, आता मी ते एवढं तुमचं आता सेट झालेलं आहे, तर तुम्हाला आता 7.14 यायचं आणि पहिलं म्हणजे तर तुम्हाला हा वाला एक जो व्हिडिओ एडिटर नावाचा जो PNG असेल तो इथे ॲड करून घ्यायचं आणि त्यानंतर ही जी ओबेसिटी आहे ही तुम्हाला अशा प्रकारे कमी करून घ्यायची। ओके त्यानंतर ह्याच्यावर तुम्हाला जो येतो आता एक अशा प्रकारचा एक PNG सुद्धा इथे ॲड करून घ्यायची आहे। ओके तर मी दिलेला असेल तर ह्याला इथे ॲड करून घ्या आणि ह्याच पोझिशनला येऊन इथे तुम्हाला हा जो असेल हा सुद्धा इथे एक फेड व्हीलचा जो आपला जो PNG असेल ओके सर्कलचा तो इथे अशा प्रकारे ॲड करून घ्या आणि ह्याला करेक्टली इथे सेट करून घ्या। आणि ह्याला ही जी लेअर असेल ही तुम्हाला आपला जो इथे एडिटर असेल त्याच्या खाली घालून द्यायची आहे। ओके तर एवढं झाल्यानंतर इथे तुम्हाला काय करायचं, ह्या तिन्ही लेअरवरती अशा प्रकारे टॅप करून घ्यायचं आणि व्हिडिओच्या एंडला जाऊन इथे टॅप करून ह्या तिन्ही लेअरला इथपर्यंत आणून घ्यायचं। आणल्यानंतर आता इथे मध्ये जे ते तुम्हाला अशा प्रकारे एक एडिटर लावून नावाचा एक PNG ॲड करायचा आहे, ते सिम्पली जे आहे ते इथे ॲड करून घ्या। तर मी सर्वांचे जे एक्स्ट्रा पार्ट असेल इथून कट करून घेत आहे। ओके तर मित्रांनो आता हा जो एडिटर हा जो PNG असेल हा तुम्ही इथे ॲड केलेला आहे, त्यानंतर ह्याला इथे करेक्टली अशा प्रकारे सेट करून घ्या। ओके तर मित्रांनो एवढं झाल्यानंतर ह्याला थोडंसं अशा प्रकारे छोटंसुद्धा इथे करून घ्या आणि त्यानंतर तुम्हाला हा जो आपला जो एडिटर ॲपचा जो सर्कल असेल ह्यावरती शिफ्ट होऊन जायचं आहे, म्हणजे ह्यावरती टॅप करून घ्यायचं आहे। आता आपल्या सगळं जे काम असेल ते ह्याच्यावर करायचं आहे,
त्यासाठी ह्याला एकदम करेक्टली इथे सेट करून घ्या आणि लक्षपूर्वक बघा आता मी इथे कुठे टॅप करत आहे आणि कुठे नाही. तर सगळ्यात आधी तुम्हाला हा जो बॅकग्राऊंड जो असेल त्या लेअरवरती टॅप करायचं आणि मूव अँड टास्कचा वापर करून या सेकंड नंबरच्या ऑप्शन जायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला अशा प्रकारे प्लस की मार्क करायची. आता इथे 0 डिग्री आहे तर थोडंसं अशा प्रकारे पुढे या आणि ह्याला तुम्हाला इथे फिरून जे आहे ते 90 डिग्रीवरती ठेवून घ्यायचं आहे. ओके, तर एवढं झालेलं आहे. परत अजून पुढे जायचं थोडंसं आणि परत ह्याच्यामध्ये थोडंसं 50 जे असेल ते म्हणजे आता तुम्हाला आपण 90 केलं तर इथे तुम्हाला आता 100 ठेवून घ्यायचं आहे. ओके, 90 डिग्री केलं तर ओके. इथे एक प्रॉब्लेम झाला आहे. इथे बॅक या आणि इथे तुम्हाला काय करायचं आहे 50 ठेवून घ्यायचं. ओके, म्हणजे 50-50ने आपल्याला ह्याला जे असेल ते ॲड करायचं आहे. आता इथे आपण स्टार्टिंगला 0पासून सुरुवात केली, त्यानंतर इथे 50 ठेवलं आणि थोडंसं अजून पुढे येऊन इथे एक प्लस की मार्क करून इथे अजून 100 म्हणजे इथे अजून 50 वाढवून तुम्हाला इथे 100 ठेवून घ्यायचं आहे. ओके, त्यानंतर अजून थोडंसं पुढे जायचं आणि अजून ह्याच्यामध्ये 50 ॲड करून घ्यायचं आहे म्हणजे 150 अशा प्रकारे ठेवून घ्यायचं आहे. परत अजून थोडंसं पुढे जायचं आणि इथून जे तुम्हाला आता 200 करून घ्यायचं आहे. ओके, फायनल. ओके, तर इथे एकदम लक्षपूर्वक ओके 200 करून घेतलं. आता थोडंसं अजून जायचं आणि डायरेक्ट इथे आता 250 करून घ्यायचं आहे. ओके, तर मित्रांनो इथे तुम्ही बघू शकता आता तुमचा हा जो रोल असेल म्हणजे हे जे सर्कल असेल तो पूर्ण एकदम रेडी होऊन गेलेला इथे तुम्ही बघू शकता. आता इथे तुम्हाला काय करायचं आहे 7.14ला येतं प्लस होते टॅप करून इमेज एवढोमध्ये यायचं आणि एक तुम्हाला म्हणजे एक ओव्हरले इफेक्ट ॲड करायचा दिलेला असेल मी तुम्हाला फक्त तो तुम्हाला अशा प्रकारे इथे ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर ह्याला तुम्हाला अशा प्रकारे फिल स्क्रीन करून ब्लेंडिंग ओबीसीटीवर जाऊन लाईटवर जाऊन स्क्रीन करून घ्यायचं आणि ह्याच पोझिशनला थांबून इथे तुम्हाला काय करायचं आहे एकदा मी परत आपला जो व्हिडिओ असेल तो चेक करून घेतो. आपला जो व्हिडिओ आहे तो कशा प्रकारे एडिट झालेला आहे. ओके, तर मित्रांनो इथे तुम्हाला काय करायचं आहे आता ह्या पोझिशनला यायचं 7.14ला आपण इथे एक ओव्हरले इफेक्ट ॲड केला आहे. आता ह्याच पोझिशनला थांबून अशा प्रकारे एक शेप ॲड करून ह्याला फिल स्क्रीन करा आणि कलर फिलवरती जाऊन ब्लॅक कलर सिलेक्ट करा आणि इफेक्टमध्ये जाऊन ॲड इफेक्टमध्ये जाऊन ब्लिंक हा इफेक्ट इथे सिम्पली ॲड करून घ्या. ओके, तर मित्रांनो इथे आपण बघू शकता इथे तुम्ही ब्लिंक हा इफेक्ट ॲड केलेला आहे. आता इथे तुम्हाला काय करायचं व्हिडिओची एंडला जायचं लेअरवरती टॅप करून ह्याला सुद्धा व्हिडिओची एंडपर्यंत आणून घ्यायचा आहे. इथे तुमचा जो व्हिडिओ असेल तो एडिट करून झालेला आहे. आता ह्या जो स्टार्टिंगचा जो तुमचा PNG असेल ह्यामध्ये शेक इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर सगळ्यात तुम्हाला हावाला जो इमेजचा जो इफेक्ट असेल तो इथे कॉपी मारून घ्यायचा आहे. मारल्यानंतर तुम्हाला प्रत्येक बीटमा प्रोजेक्ट लिंकमध्ये द्यायचा आहे आणि हा जो फर्स्ट नंबरचा जो इमेजचा जो इफेक्ट असेल त्यामध्ये हावाला जो इफेक्ट असेल तो पेस्ट करून घ्यायचा आहे. इथे तुमचा पूर्ण व्हिडिओ एकदम रेडी झालेला आहे. त्या व्हिडिओची शेअरची ऑप्शन टॅप करून HD क्वालिटी ठेवून ह्या व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ बस एवढंच. तर व्हिडिओ कसा आला कमेंटमध्ये कळवा आणि हां लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या. भेटतं का नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.